गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. मी आणि माझा मित्र आकाश आम्ही ट्रिप निमित्त गोव्याला निघालो होतो. आमचे अजून काही मित्र गोव्याला एकत्र जमणार होते. गोव्याला सुट्टी फुल एन्जॉय करायची असं आम्ही आधीच ठरवलं होतं. तसं आम्ही तयारीनेच निघालो होतो. माझा मित्र आकाश त्याने त्याची 4 व्हीलर गाडी काढली होती. गाडी तो स्वतः चालवत होता. मी त्याच्या शेजारी बसलो होतो. सकाळी वेळेत गोव्याला पोहोचता यावं यासाठी आम्ही रात्रीचेच मुंबईहून निघालो होतो. गाडीत झोप लागू नये म्हणून आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करत होतो. रात्रीची वेळ होती. गाडी वळणावळणावरून त्या घाट रस्त्याने जात होती. मी आजूबाजूची झाडं, डोंगरदरी पाहण्यात गुंग झालो होतो. तेवढ्यात माझ्या मित्राने गाडीचा जोरदार ब्रेक दाबला. अचानक दाबलेल्या ब्रेकमुळे मी पुढे झुकलो गेलो. सीट बेल्टमुळे मला तो धक्का सहन करता आला, पण मी जरा रागवतच मित्राला बोललो, काय रे, अचानक असा ब्रेक का लावलास? तू तू पाहिलं नाहीस का तिला? ती तिथे त्या वळणावर उभी होती. ती म्हणजे कोणी बाई दिसली का तुला? तू नाही पाहिलंस तिला? आकाशने जरा घाबरतच विचारलं. नाही रे, मी तर या बाजूला पाहत होतो. आकाशने गाडीची हेडलाईट बंद केली. तो गाडीतूनच त्या अंधारात काही दिसतंय का ते पाहत होता. त्याने एकदा हेडलाईट चालू केली. काही सेकंदाने त्याने पुन्हा ती बंद केली. यावर मी त्याला विचारू लागलो, काय काय करतोयस हे? तसं आकाशने मला हातानेच थांबण्याचा इशारा केला. ते बघ, त्या झाडीत काहीतरी हालचाल होत आहे तिथे. माझ्या मित्राचे हे गूढ वाक्य माझ्या मनात धडकी भरवत होते. तो सांगत होता तसं मलाही तिथे झाडामध्ये खरंच हालचाल जाणवत होती. पण ती हवेमुळे होती की अजून कशाने हे आताच सांगता येणार नव्हतं. आकाशने पुन्हा एकदा हेडलाईट चालू केली आणि पुन्हा काही सेकंदाने ती बंद केली. तिथे झाडामध्ये आता काहीच जाणवत नव्हतं. तिथून निघण्यासाठी आकाशने जेव्हा पुन्हा हेडलाईट चालू केली तेव्हा आकाशला त्या झाडामागून एक बाई गेलेली दिसली. ती बघ बाई, पाहिलंस तू? मी बोललो होतो तुला, तिथे एक बाई लपलेली होती. इथे मी खूप घाबरलो होतो. आकाशने ज्या बाईला पाहिलं होतं मी देखील सांडवतं असंच काहीतरी तिथून जाताना पाहिलं. काहीतरी पांढऱ्या कपड्यासारखं. पण मी पाहिलेली ती बाईच आहे हे सांगणं कठीण होतं. आकाशचे हावभाव, त्याचा आरडाओरडा पाहून मात्र मी अधिकच घाबरलो होतो. अशा प्रसंगात दुसरा तिसरा व्यक्ती गपचूप गाडी घेऊन तिथून निसटला असता, पण आकाश गाडीतून बाहेर उतरला. हे सगळं काही रात्रीच्या अशा वेळी करणं केवळ मूर्खपणाचं होतं. आकाश थांब, कुठे चाललास? मी आकाशला हाका मारून त्याला थांबवायचा प्रयत्न करत होतो, पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. तो सरळ रस्त्यावरून खाली झाडीत उतरू लागला. मीही नाईलाजाने मोबाईलची टॉर्च चालू केली आणि त्याच्या पाठीपाठी झाडीत उतरत गेलो. मी आकाशच्या मागून जात असतानाच माझ्या हातातील मोबाईल अचानक खाली पडला. मी तो उचलला, तोच माझी नजर एका झाडावर गेली. झाडावर मला एका बाईचं पांढरं फट्ट पडलेलं तोंड दिसलं. ते भयंकर दृश्य पाहून मी तर पाठी उडवलोच गेलो. मी अक्षरशः खाली पडलो होतो. मी स्वतःला कसं तरी सावरलं आणि पुन्हा वर पाहिलं तर तिथे मला काहीच दिसलं नाही. मी आकाशात चंद्र वगैरे तर पाहिलं नाही ना ते शोधत होतो, पण वर पौर्णिमेचा चंद्र हा दुसऱ्या बाजूच्या झाडांमागून मला डोकावून पाहत होता. चंद्र जर तिथे त्या बाजूला होता, मग मी पाहिलं ते काय होतं? पण ही तो विचार करत बसण्याची वेळ नव्हती. आकाश पुढे एकटा चालत गेला होता. मला त्याला लवकर थांबवणं गरजेचं होतं. मी कसा तरी अंधारातून वाट काढत धावत त्याच्याजवळ गेलो. आम्ही थांबून ती बाई कुठे दिसते का ते पाहू लागलो. मला वाटतं आपण इथून निघायला हवं. मला इथे काही ठीक वाटत नाही. असं म्हणत मी चारही दिशांना माझी नजर फिरवत होतो. तेव्हा अचानकच मला माझ्या मानेवर श्वासांची जाणीव झाली. आकाश माझ्या पाठी, तेही इतका जवळ का उभा आहे? म्हणून मी मागे पाहिलं
तर पाठी आकाश तर कुठेच नव्हता. तो अक्षरशः माझ्या नजरेसमोर गायब झाला होता. हे नेमकं काय घडत होतं? हे कसं शक्य होतं? हे एखादं भयानक स्वप्न तर नाही ना? तोच मला लांबून माझ्या नावाची हाक ऐकू आली. मी पाहिलं तर वर रस्त्यावर आकाश उभा होता. तो मला बोलावत होता. पण मग मी आकाश म्हणून मगाशी कोणाच्या पाठून आलो होतो? या विचाराने माझं संपूर्ण अंगच शहारलं. माझ्या पाठीतून वर डोक्यापर्यंत भीतीची एक लहर गेली आणि मी तिथून तसा जीव तोडून रस्त्याकडे धावत सुटलो. मी धावत असताना मला अगदी स्पष्ट माझ्या व्यतिरिक्त अजून 2 पावलांच्या धावण्याचे आवाज येत होते. असं वाटत होतं जणू कोणीतरी माझ्या पाठून धावत माझ्या खूप जवळ येऊन पोहोचलं आहे आणि कोणत्याही क्षणी ते माझ्यावर झडप घालेल. मी कसा तरी धावत पळत रस्त्यावर आलो. आकाश माझ्या वागण्याने आश्चर्यचकित झाला होता आणि मी त्याला तिथे उभं राहिलेलं पाहून, अरे तू इथे कसा काय? तू तर खाली उतरला होतास ना? मी आकाशला विचारलं. उलट हा प्रश्न मी तुला विचारायला हवा. तू तिथे झाडीत का गेलास? तू गाडीतून उतरल्यापासून मी तुला हाका मारून हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की तिथे कोणीतरी आहे, आपण तिथे नको जायला. पण तू तर ऐकायलाच तयार नाहीस. तू सरळ चालतच राहिलास. आकाशचं हे बोलणं ऐकून मी अवाक झालो. यावर काय बोलावं मला काहीच कळेना. पण तिथे जास्त वेळ राहणं हे आमच्यासाठी चांगलं नव्हतं. आम्ही तिथून आमच्या गाडीजवळ आलो. पाहतो तर काय, गाडीवर प्रत्येक ठिकाणी, गाडीच्या काचा, दरवाजे सगळीकडे लाल रंगाने एकच गोष्ट लिहिली होती, मुझे बचाओ. ही संपूर्ण घटना फारच भयानक होती. आम्ही काहीही न बोलता सरळ गाडीत बसलो आणि गाडी वेगात पळवू लागलो. तो संपूर्ण प्रवास आम्ही मोबाईलवर देवाची गाणी लावून होतो. एकदाचा तो घाट रस्ता संपला आणि आमच्या जीवात जीव आला. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.